आता आपल्या आवडत्या मालिकेचा संपूर्ण भाग मालिका प्रसारित झाल्यानंतर लगेचच पाहू शकता पूर्णपणे मोफत फक्त सन नेक्स्ट वर. पैसे मिळून हे नाही म्हणाला पाहिजे. म्हणजे एवढे सगळे पैसे बघून त्याची नियत फिरली असेल तर काय करायचं भाऊजी? वहिनी तू शांत हो प्लीज, तू शांत हो. उगाच किती निगेटिव्ह विचार करते यार, थोडा पॉझिटिव्ह विचार कर. आपल्याला मिळालाय ना त्याचा पत्ता, आपण चाललोय ना त्याच्याकडे. असेल तो मुलगा प्रामाणिक असेल, तो देईल आपल्याला आपले पैसे परत. भाऊजी मला काय तो मुलगा प्रामाणिक वगैरे वाटला नाही. म्हणजे बँकेमध्ये असताना त्याच्या वागण्या बोलण्यावर मला तरी काय त्याला त्याच्याशी असं बोलावं असं वाटत नव्हतं. ऐकना तू नको ना असं निगेटिव्ह बोलूस प्लीज. तू इतकी पॅनिक होतेस ना ते ऐकून मलाच असं वाटायला लागलं की खरंच तो मुलगा आता आपल्याला पैसे देणार नाही. तू शांत हो, तू स्वतःला सांभाळ, त्रास करून घेऊ नकोस प्लीज. मिळतील पैसे, मिळतील आपल्याला. एक्सक्यूज मी दादा, ऋषी इथेच राहतो का? म्हणजे हा ऋषी, ऋषी इथेच राहतो का? कोण ऋषी? माहित नाही. ठीक आहे ना, मग एवढं ओरडून कशाला सांगताय? तुम्ही मला त्याच्याविषयी कशाला विचारताय? कशाला विचारताय म्हणजे तो इथेच राहतो ना, म्हणजे आम्हाला. हो राहतो तो इथे, मग काय करू मी आता? मला त्याच्याविषयी काहीही विचारू नका. अहो जो माणूस साधे दुसऱ्याचे 10 रुपये परत देऊ शकत नाही त्याच्याविषयी तुम्ही मला काय विचारताय? नाही दादा, ऍक्च्युली काय झालंय माहितीये का? काहीही झालं असो मला तुमचं काही एक ऐकायचं नाहीये. त्या ऋषीला काही कामधंदे नाहीये, लोकांकडनं पैसे उधार घ्यायचे आणि मग याला दे त्याला दे नुसती पैशांची उधळण करायची. अहो लोक पैशासाठी तातकळत बसलेत आणि आता बायका येतात त्याला भेटायला. काय काळे धंदे करतो देवच जाण. नाही दादा. भाऊजी तो माणूस असं का बोलला? वहिनी जाऊ दे, मला जरा डोक्याने सरकलेलाच वाटलंय. थांब थांब थांब, इकडे मी बघून येतो. थांब थांब. बर दबक्या पावलांनी चालणारा प्राणी मांजर. पुढचा विनंती मनधरणी. विनंती मनधरणी. हाय दादा. दादा दादा बरं ठीक आहे, एक काम करा, तुम्हीच मला सांगा की आणखी किती वेळा मी तुम्हाला हाक मारायची आहे, म्हणजे तुम्ही हो द्याल. दादा काय काय दादा दादा लावून ठेवलंस रे तू? हा आणि कोण शाणा लागून गेलास तू की तुझ्याकडे लक्ष देऊ मी? हे बघे काय ना, आधीच शब्द कोळ सुटत नाहीये आणि त्यात तू माझं टाळकं सटकू नको. नाही मी जातो दादा, पण एक काम. अरे निघ ना.
अरे कोणी मला चहा दिल का? भाऊजी काय झालं आतमध्ये? काय सांगू काय झालं, इथे तो माणूस बसलेला ना नख कापत, त्याच्यापेक्षा भयानक माणूस होता आतमध्ये. काय सांगता? तेच तर सांगतोय. भाऊजी तुम्ही लागलं ना तुम्हाला, या घरातली लोक अशी काय तो, एकतर कोणाला काही विचारलं तर धड उत्तर देत नाहीत आणि दुसरे ही पोरं सारखी पळापळी करतात. मला कळतच नाहीये काय करायचं. अरे देवा काय मेलं नशीब आहे माझं, सगळी कामं मलाच करायला लागतात, एवढं सगळं असून पण कोणी काही करत नाही. थोडं बोलायचं होतं तुमच्याशी. काय ताई, बराच वेळ झाला आम्ही इथे थांबलो होतो. अहो मी पण किती वेळ झाला थांबले होते, तेव्हा कुठे मला ही भाजी घसापोड केल्यानंतर स्वस्तात मिळाली. तुम्हाला सांगते नाव माझं प्रतिभा, पण नशिबात काम काय, सारखं आपलं भाजी आणा रांधा उठबस करा सगळ्यांची. हो तुम्हाला सांगते मी, सांगतच नाहीये कोणी आम्हाला, म्हणजे आम्हाला ऋषीला भेटायचं होत. प्लीज तुम्ही सांगाल का तो कुठे भेटेल? ऋषी? हो. तुम्ही अजून कोणाला विचारलत का? हो, जे इथे एक दादा बसले होते नख कापत. त्याला तर दुसरं काही कामच नाहीये, सारखं आपलं तेच तेच तेच, बाकी काही काम करायला नको. अजून कोणाला विचारलत का? ते आतमध्ये एक दादा होते पेपर वाचत, त्यांना विचारलं. हो त्यांना कशाला विचारलं? अरे देवा, हो त्यांना आधीच पेपर वाचताना कोणी डिस्टर्ब केलं तर थैथ अटकतात ते.